नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल VM ग्राफिक्सवर। मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचे नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील आपल्या मराठी भाषेत, आपल्या मायबोलीमध्ये। मित्रांनो, अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी येत आहे, त्यानिमित्त आपण बॅनर डिझायनिंग केलेली आहे। अतिशय HD क्वालिटीचा असं बॅनर तयार झालेलं आहे मित्रांनो। व्हिडिओ पूर्ण जबरदस्त असा व्हिडिओ तयार केला आहे मी, तर व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो। आणि PNG वगैरे मी दिलेली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा। चला आपण पिक्सआर्टमध्ये जाऊया। मी आधी तयार केलेली आहे मित्रांनो, मी तुम्हाला परत तयार करून दाखवतो। तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये PNG त्यामध्ये बॅकग्राऊंड दिलेलं आहे मित्रांनो। असं बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं, तुम्हाला काही करायचं नाही, साईज व्यवस्थित सिलेक्ट करून दिलेली आहे। हे एकदम HD क्वालिटीचं बॅनर आहे मित्रांनो। इथे आलात ना, नंतर काय करायचं मित्रांनो, ॲड फोटो दिसतं आहे बघा, इथे ॲड फोटो आहे। ॲड फोटोवर क्लिक करायचं। ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला जी अहिल्याबाईंची PNG दिली आहे मित्रांनो, तर ती PNG सिलेक्ट करून घ्यायची। बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर अशी PNG सिलेक्ट करायची आहे। PNG सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काही करायचं नाही मित्रांनो, जस्ट इथे सेटअप करायचं आहे PNGचा। इरेज वगैरे PNG मी तुम्हाला इरेज करून दिलेली आहे मित्रांनो। एकदम अशी जबरदस्त PNG तुम्हाला कुठेही सापडणार नाही मित्रांनो। अशी व्यवस्थित मी सेटअप केलेली आहे, साईज वगैरे वाढवून घ्यायची। ओके, परत ॲड फोटोवर क्लिक करायचं। त्याच्यानंतर मी तुम्हाला जी अहिल्याबाईंची PNG एक हे दिलं आहे मित्रांनो, श्लोक घ्यायचा। अशी थोडी साईज वाढवायची, याला इथं सेटअप करायचं मित्रांनो। ओके, तर काय भावड्यांनो, असेच प्रकारचे चॅनल आपल्या चॅनल बॅड एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत। तर त्याच्यासाठी काय करायचं, पटपट आता काय करा, लाईक करून घ्या। आपण व्हिडिओ स्टार्ट करतो, पूर्ण होण्याच्या आत लाईक करून घ्या मित्रांनो। शेअर करा, सबस्क्राईब करा। त्याच्यानंतर दुसरी PNG घ्यायची मित्रांनो, म्हणजे अहिल्याबाईंची नावाची PNG घ्यायची, मी तुम्हाला ती दिली आहे। इथे व्यवस्थित अशी सेटअप करून घ्यायची आहे बघा, एकदम एक कडक असा फॉन्टमध्ये तयार केलेली PNG मित्रांनो। अशा व्यवस्थित सिलेक्ट करायची आहे। ॲडजस्ट करून झाले। ॲडजस्ट करून झाल्यानंतर आता परत एक ॲड फोटो क्लिक करायचं मित्रांनो। सरनेमची PNG घ्यायची, त्यांच्या होळकर अशी व्यवस्थित PNG हे अशी ही स्मॉलच राहू द्यायची मित्रांनो। हे आपल्या वरच्या फॉन्टला हे करते, व्यवस्थित ॲडजस्ट करायची। व्यवस्थित जर मी ॲडजस्ट केली आहे, त्यानंतर काय करायचं, परत ॲड फोटो क्लिक करायचं। त्याच्यानंतर मी तुम्हाला पुण्यतिथीची PNG दिली, ती घ्यायची आणि अशी व्यवस्थितरित्या इथे ॲडजस्ट जशाल तशी लावायची मित्रांनो, जास्त काहीही नाही। व्यवस्थित मी त्याची साईज सिलेक्ट करून दिलेली आहे तुम्हाला, बघा व्यवस्थित झालं। त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला मी फ्लावरची PNG दिली आहे मित्रांनो, तर फ्लावरची PNG घ्यायची आहे। अशी आल्यानंतर याचं आपल्याला मी याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं ना मित्रांनो, हे काय करायचं, तुम्हाला कटआउटमध्ये यायचं, हे कटआउट आहे, या कटआउटमध्ये जायचं आहे। त्याच्यानंतर पर्सनवर क्लिक करायचं, व्यवस्थित हे ॲडजस्ट आपोआप सिलेक्ट होऊन जाईल। सिलेक्ट झाल्यानंतर हिला इथं असं साईज छोटी करायची, असं इथं व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं मित्रांनो। असं जबरदस्त आपलं बॅनर रेडी झालेलं आहे। याच्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं इफेक्ट द्यायचा मित्रांनो। मी तो इफेक्ट दिला आहे तुम्हाला, तर तो इफेक्ट यावर अप्लाय करायचा। इफेक्ट देतो, बघा हा इफेक्ट येतो। असं व्यवस्थित ॲडजस्ट करायचं, पूर्ण साईजमध्ये याला ॲड करायची।
अशी ॲड करतो. त्याच्यानंतर हा इफेक्ट पूर्ण बॅनरवर आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्याच्यानंतर ब्लेंडिंग मोडवर जायचं आणि ब्लेंडिंग मोड आपल्याला ओव्हरले करायचं. ओव्हरलेमध्ये याची ऑफिसिटी खूप जास्त मित्रांनो, तुम्हाला जाशी ठेवायची असेल तुम्ही ठेवू शकता. मी ऑफिसिटी थोडीशी कमी करतो त्यामुळे जरा व्यवस्थित दिसेल. ऑफिसिटी कमी करायची. ओके, आपली ऑफिसिटी कमी केलेली आहे मित्रांनो आपण. बघा एकदम जबरदस्त असं बॅनर तयार झालं. याच्यानंतर मी तुम्हाला जी आता आपला फोटो वगैरे ॲड करायचा असेल तर मी शुभेच्छुकची PNG तुम्हाला दिली आहे, तर तिथे ते ॲड करून घ्यायची आहे. बघा इथे ही तुम्हाला ही पट्टी दिली आहे. ही पट्टी अशी व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घ्यायची मित्रांनो. अशा प्रकारे ॲडजस्ट झाली. त्याच्यानंतर हे तुम्हाला तुमचा फोटो सिलेक्ट करायचा मित्रांनो. फोटो सिलेक्ट करायचा आणि तिथे व्यवस्थित अशा रीतीने तुम्हाला तिथे सेट करायचा फोटो. मित्रांनो चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर करून घ्या. जबरदस्त असे व्हिडिओ ट्युटोरियल आपल्या चॅनलवर येणार आहे. आपल्या मराठी भाषेत तुम्हाला शिकायला मिळणार. अशा प्रकारे व्यवस्थित ॲडजस्ट करायचं. ॲडजस्ट केल्यानंतर मी तुम्हाला शुभेच्छुकची PNG दिली मित्रांनो. शुभेच्छुकची PNG ही व्हाईट कलरची मित्रांनो. त्याला तुम्हाला ब्लॅकमध्ये कन्वर्टिंग करायचं याचं. काय करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं. इफेक्ट्समध्ये HDR करायचं. HDR केल्यानंतर काय करायचं, HDR परत क्लिक करायचे. इथे तुम्हाला इफेक्ट चेंज करायचे आहे तर डिफरन्सवर करायचं. त्यामुळे काय होतं, जी आपली व्हाईट PNG ब्लॅकमध्ये कन्वर्ट होते मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर काय करायचं, आता शुभेच्छुकच्या पुढे तुमचं जे नाव असेल तुम्हाला तिथे ते नाव टाकायचं मित्रांनो. परत ॲड फोटोवर क्लिक करायचं. तुम्हाला तिथे तुमचं नाव टाकायचं. मी माझं नाव ते टाकतो मित्रांनो. ॲडजस्ट झालेलं आहे मित्रांनो. बघा एकदम कडक असं जबरदस्त बॅनर आपल्याला रेडी आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.